चला गटारे केव्हा कोंबडी वड्याच्या वड्यात कोंबडी खाया थाळी तयार मस्त फुगलेले राहुले आहेत बराच वेळ. त्या वड्यांबरोबर काय काय त्या वड्यांबरोबर हे बघा कोंबडी इली, हे सुकं चिकन, हे ग्रेव्ही वाला चिकन आणि ही आपली कोकणातली सुप्रसिद्ध सोलकढी. हिरवी कित्या झाली. आता हिला गरम गरम वाफाळलेलो भात. आता पटापट पटापट काकडी बिकडी चला गरम गरम असेपर्यंत जेवूया. काकडीच्या सोबतचं कांदो इलो, टमाटर आणि लिंबू मागे रवले. लिंबू टिंबू सगळे येतले. ताट भरला तर वाईस भातावर रस वाढूया. सुको भात ठेवायचो नाही. संपूर्ण चिकन थाळी ना मालवणी पद्धतीची. कोणासाठी कोंबडी वडे खाऊ किलो मामा बंधुराज. तो बघा दुर्वांगी ते अभ्यास हा त्याचो मामा आमचो कडे. कोंबडी वडे सॉफ्ट झालेत ना, खाऊन बघ. नरम आहे, टेस्टी आहे. चांगलं आहे ना. फायनली काल वड्याच्या पिठाची तयारी केली, भाजणीची. आज कोंबडी वडे आमच्या पोटात जातले. त्याच्यासाठी आधी पाणी गरम करून ठेवूया. पण त्या भाजणीच्या पिठाचे वडे खाऊक ना आम्ही आमच्या बंधुराजाक आमंत्रण केलं. आता येता काय आणि आमचे जेवण होता काय ती वाट बघूच्या. चिकन आणून गेला सकाळी होता सरोज. फोन केल्यान माका वहिनी इलय पाय ठेवलंय दारात, ड्रेस घालतय. आता गटारीत कसे आपण सगळ्यांका बोलायचो ना, एकत्र साजरी करतो. हा. तो एकटो बिचारा इलो तशी त्याची बायल तुमका माहिती आहे, त्याची डिलिव्हरी आहे, नाही तर बायलेक घेऊन इलो असतो. मग दोघांचं पाहुणचार झालं असतो. अशी गटारी काय सुरुवात झाली अशी नाही की नेमकी त्याच एका करू गई. गटारीची सुरुवात दर रविवारी एकदा भावाकडे जायचा, एकदा बहिणीकडे जायचा, अशी गटारीची सुरुवात. आणि या कोंबडी वडे तर तिथे व्हायच. तर आता करूया सुरुवात. हा वड्याच्या पिठापासून. चला झटपट वड्याच्या आपल्या भाजणीच्या वड्याच्या कोंबडी वडे आणि आपल्या त्याच्याबरोबर कोंबडा खायाताच कळत नाही. आणि मागा कमेंट मध्ये उत्तर व्हायचा कोंबडी वडे कित्याक म्हणतात. कोकणात तर सर्रासच म्हणतात की नाही. हो कोकणातच म्हणतात. म्हणून तुमका कोकणी मालवणी माणसांका माझा आवर्जून प्रश्न आणि कमेंट मध्ये उत्तर वया कोंबडी वडे कशाक म्हणतात. माझा मी उत्तर दिलंय, आम्ही कोंबडीच्या रशाबरोबर खातो म्हणून त्याला कोंबडी वडे म्हणतो. आता तुमचा काय उत्तर येतं त्याची मी भरपूर आतुरतेने वाट बघते. चला आता कोंबडी वडे सुरुवात करूया. आता चक्कीवरनं बघा मी पीठ दळून आणलंय वड्याचा. 3 कसे 2.5 घेऊया आणि ही थोडीशी टाकते. 3.5 नाही, ती पाऊन भरूनच नाही घेतलंय. म्हणजे पूर्ण 3च होतं, तशी भरून घेतली. तर पण 3 वेळा घ्यायचा नाही ना. अजून एक टाका चला. आणि ह्याच्यात कशी हळद नाही घालणार मी. सुगंध मस्त सुटलो. चवीपुरता मीठ. आता ह्याच्यात आवडीनुसार तुम्ही हळद घातलाच तरी चालत, पण मी नाही घालत कारण वड्यांका मग तो शेकलेलो कलर कळत नाही. आता मी गरम पाणी घालते थोडा थोडा. अशी सगळी तयारी करून ठेवू. वाईज पाणी घालून मस्त पीठ मळून घेऊया ना. पाणी चांगला गरम करून घेतलेलं आहे, पण आता हातात सोसताना तेवढा मी थंड झाला. आता हे बघा पीठ थोडं घट्टसरच मळून घेतलंय मी. 4 वाटी पीठ घेतलंय ना, तर ह्याच्यामध्ये माझ्या मते 3-3.5 वाटी पाणी लागला की त्यानंतर ह्या पिठानं पाणी ओढून घेतलं. आणि पीठ नरम मळलात ना तर मग आपल्या वडे थापूक त्रास होतो. आला, लसूण, मिरची हिरवी 2 आणि आपली कोथिंबीर आणि 2-3 पुदिन्याची पानं ता घेतलंय एका. आणि ह्या म्हणाल तरी हाडा बाजू काढले ह्याचं रसो करूचा. आणि ह्याचा थैच्या थै आपला सुक्या म्हणजे एकदम सुका नाही, आपल्या वड्याबरोबर खाऊ केव व्हाया असो रसो अंगासरशी. ह्याच्यात पण वाईच घालूया. ते का कित्या बाहेर ह्या उरला तर फोडणे. आता हे करून घेऊया मिक्स. हां आता ह्याच्यात एक लिंबू पिळायचा. मी पिळलंय हो बघा रस. लिंबान चव छान आहे. हां आणि बॅक्टेरिया मारले जातो. आणि लिंबान चव पण छान येतं. आणि लिंबू हिवसानिक व्हाया. आपण मच्छी कोकमा घालतो ना. ह्या 15 मिनिटं ठेवून देऊया. आता कढई बाजूक ठेवतोय आणि आधी गॅस पेटून घेते. केले बारीक. आता ह्याच्यावर ठेवतलंय. हो बघा धुपाची काडी नाही सेप तसो होतो. ह्यो कोळसो इंटरनॅशनल नवीन पद्धतीचो कोळसो.
हे राहू रे मगाशी रवलेलो. हां रवलो. आता ह्या का पेटान दे आणि त्याच्यावर ठेवूया आपण आपली कढई. लोक आहे तो पेटतलो तो पेटतली. आता कढई तापान दे खाली कोळसो पेटता. आमका कोळसो कशा खवयो तो थोड्या वेळान दाखवतोय. हा थोडा वेगळा दम मारलेले वडे असो दम नाही हा काय रे. मी 1 चमचा तूप घेतलंय. तुपाची फोडणी चिकनला. हो चला आज काहीतरी तुम्ही सगळाच वेगळा करूची इच्छा. तूप नसत ना बटर वापरतास ना तर पण तूपच ना. तेच सांगते, आज तुम्ही ठरवलंच आहे मी सगळं वेगळं वेगळं. करून आता तुपाबरोबर जातला तेल. आपलं भाजीचो डाळीचो डाऊल असता ना तेवढा तेल घेऊ गोया की त्या आपल्याक तरी येऊ होई ना आपल्या चिकनला. कांदो आणि तेजपत्ता. तर गॅस थोडीशी बारीक करते. तेजपत्तो धुवून घेतलाय मी. कांदो बारीक चिरलेलो आणि टॅमॅटो. आता कांदा टॅमॅटो जरा नरम झालं. या उरलेला पुदिना आणि आला लसणीची पेस्ट. त्याच्याबरोबर जातलो आपलो मालवणी मसालो. चांगलो भरून घातलं म्हणजे झणझणीत. हां 2-3 टीस्पून. हा आता घालूया थोडो गरम मसालो. अर्धो चमचो गरम मसालो. आपल्या मालवणी मसाल्यात गरम मसाले असतात म्हणून मी जरा गरम मसाला हातचो राखूनच घातला. आता मसाले छान आपले भाजून झालेत. आता घालूया चिकन. 15 मिनटं आधी तर मॅग्नेट करून ठेवलेले आला लसूण पेस्ट लावून. आपण तेलात चांगला परतवूया. तेल आणि तुपात. सॉरी ह्या वेळेला तुम्ही तेल तूप वापरलं. आता तुपाच्या जागी तुम्ही बटर पण वापरू शकतास. पण काय आम्ही आता सलग पावभाजी केलं ना. मटरचं सीझन होतो तेव्हा आणि फ्लावरचो पावभाजीवर धाड मारलं होतं ते बटर संपलो मग आपण तूप घालू. कोळसो काय करता? असा असा जळता बारीक गॅस आहे ना जळता तो. या बघा मस्त असा आपल्या मसाल्याच्या ग्रेव्हीमध्ये घेतलं परतून. आता गॅस थोडी मोठी करूया. त्याच्यात आता दम देऊया. आता ह्या का काय करूया वाज पाणी ठेवूया ताटात. ठेवलंय ताट आणि ताटावर ठेवलंय पाणी ग्लासभर. ह्यात पाणी वापरू. हो या वाफेचाच पाणी आपल्याक वापरूक होया. आता accident जाणारच होता होता झाला असता. जाणारच होता ताट हा. नाव. चढला हो. आता काय करूया? त्याच्यावर 1 चमचो तेल सोडू होया. वाव. आता काय हे काय दम दिलं? दम दिलंय आता त्या वड्यांका. आता एका दम दिलंय आणि बोलले 15 मिनिटं गप पडान राहू. 15 मिनिटं असं पीठ ठेवून द्यायचं. एकीकडे गेला पीठ दम दिलंय तर गप बसला. होय ठेवलंय कढई ह्याची मटणाची. आता होय करूया रसो. टोप तापलं आता रशाक वायच घालूया तेल. ही पण 2 कढीपत्त्याची पाना. कढीपत्त्याची नाही हो तेजपत्त्याची पाना आणि थोडंसं कांदो आणि थोडंसं टॅमॅटो. ह्याच्यात टाकूया आपण मालवणी मसालो 1 चमचो आणि गरम मसालो. आणि त्याच्या लगोलग टाकूया आता ही बोन्स. चिकनची हाडा. बोन्स काय काय करतात? टोक फिरता. टोप पण फिरायला. आता ह्याच्यात वाटप ना थोडाच घालतोय 2च चमचे. आणि ह्याच्यात वत्तलंय ह्याच्यातला अर्धा गरम पाणी. कामं करताना घाई नाही करू सर. हा धरून ठेवलेलं आहे. जपून. एवढं रस्सो. आता रश्याचा पाणी थोडा पाणीच वया त्याका वाटप जास्त. पिया. हम्म हाडांचं पाणी. आमची आई असता चव बघू पियाक. आता ह्या रशात टाकूया हाकडे आणि ह्याका घेऊया तकडे की त्या ह्याच्यात वाटप बिटप घालूचा मीठ बीठ म्हणून. आरामात हा. पण ही कामं करताना हळू. मग कोळशात अजून जळता काय? वाईच पावडर पडली आहे ना.
तर हे काय आरामात हय शिजान देत हाडा. आता हे आपण थोडी गॅस मोठी करूया आणि वाटप घालून घेऊया. वाटप मालवणी त्याची लिंक दी तू खाली. यंदा गावी गेलो नाही ना, तिकिटी नाही गावले. तो जोक सांगितला. हा तो व्हिडिओ असा नाही तर काजी ओले घर गावतात ते आम्ही सुकून आणतो. आता ह्या आपण तुम्ही म्हणशाल कांदा टोमॅटो नंतर यांनी वाटप किती नाही भाजल्यान, पण ह्या वाटप आपण असा चांगला भाजून घ्यायचा आधीच की तर ह्याच्यात भाजूची गरज नाही. आता ह्या उरलेला पाणी वाफेचा ह्याच्यात घालते. गरम पाणी घालूया. आता गॅस करूया मोठी आणि टाकूया आपला मीठ. आता ह्याच्यात चवीपुरता मीठ. रशात टाकलंय ना गो? होय होय. नाही तर दोनदा व्हायचा. हे बघा ही हाडा शिजली. अशी वेगळी होतं. हां मांस असताना थोडासा बाजू तर ह्या होता आणि हाडा अशी दिसूक लागतात. शिजली. आता ह्याची गॅस आपण घालून टाकूया. आता एक स्टोव उतरला, दुसरं जातं तिसरं आणि तिसरी कढई उडी मार. आता ह्यात असं होत इला 5 मिनिटांनी गॅस घालवतलंय, पण वाटप जरासा शिजान दे. आता ही केलंय मोठी गॅस. काईल ठेवलंय काईल. आता इसमें जाएगा ऑइल. बघा कसा यमक जुळला. काय सगळं गावसत ना. हो. म्हणून केळीची पानं. केळीची पानं, कोळसो, काईल. आता ह्यो पुढच्या वेळेक पण वापरू शकतास हा. कोळसो पूर्ण ह्यो झालो ना या भुसभुशीत. गावचे ते चुलीवरचे होतात निखारे. पण होय बघा पीठ शिजला या बघा. दिसला तर या घ्यावचा ना या. त्या काढून टाकूया. काय तरी आली आहे. मस्त अंगासरशी घट्ट असं रसो. शिजलाय कळतं ना. कलर बदलला. कलर बदललो पिसांचो तरी पण खात्री. हां मोडला पटकन. आता गॅस घालवतोय आणि हे कुकर लावून घेतोय. हे बघा आपलं लिंबू असताना तेवढे गोळे घेतले. गोळे असे करून ठेवले. तेल तापला की पटापट वडे होतात. आपल्याच आहे बघा बुडबुडे तर आले. आणि बाजूला छोटा पेपर लावलाय. आज केळीच्या पानावर करणार आहोत ना. हो केळीच्या गावची पानावर. स्टाईल. म्हणून केळीच्या पानांना थोडं तेल लावून घ्यायचं बरोबर की नाही. म्हणजे चिकटासारखे नाही. संकष्टीचा उपास होतो. केळीचं पान आणलं. जिबेचा तर खा घेतलं वापरू. गटारीचा काय प्रत्येक रविवारी एकेकाकडे जायचा. बहिणीकडे, मामाकडे, भावाकडे. चवड्याने कसं थापतात ते दाखव. हो बघा असे थापून घेऊ ना. असे पातळ झाले पाहिजे. दाखवा तरी केवढे पातळ. तापून होऊ दे. थापून होऊ दे. हो बघा केळीच्या पाण्याचा दागो येता. अशा वाटीत एका तेल ठेवून घेऊया. पटकन पटकन थापूया. तेलात घ्यावा किंवा पाण्याचा हात घ्यावा. पण आता असा पाण्याचा हात घेऊन हां माझी आई करायची. रुमालात पाणी लावून त्याच्यावर वडे थापायचे. आता तेल तापला की नाही आणि आपल्या चुली व्हायच घ्यासा. अन्नपूर्णा देवी तापला कारण पटकन इलो वर खाली गेलो नाही आणि फुगलो पण. आता गॅस करूया मोठी. हलक्या हात ना. सोडताना दाखवा कसे ते हात वाचून. हे बघा गेले एकमेकात चिटाकले आणि फुगल्यावर होतले ते वेगळे. हे काय फुगा लावले बघा. अरे हो बाजू त्या का ती जागा वावरू. पहिल्या वेळेला गॅस मोठी आपली असता ना आणि तेल तापलेलं असता त्यामुळे ते वडे पटकन लाल होतात. झाले दोन्ही बाजून छान शेकून घेतले. आता काढूया. आता गावचा टोपला पण घेतलोय. तेल गळात बरा नाही हो. मग गावची लग्न आठवतात. हळद हळद का त्या 5 परतवना पण वडे करतो. वडे करतात. सगळ्या कोकणात वडे नाही करत असा नाया. वडे व्हायच. आधी ह्याका सळसळत द्यायचा पूर्ण. तो वर इलो की दुसऱ्याक सोडायचा. हलक्या हाताने तेल होतात.
मस्त फुगला बघा. तिकडे कुकरची शिट्टी होता. काय कलर आलाय बघा. मेथीमुळे ना, हो. म्हणून हळद नाही घालायची. हळद घातली की कळत नाही वडे आपले हे झाले ते शेकले की नाही ते पटकन पिवळे दिसतात. तारतून परतून दोन्ही बाजून घेऊया. दोनदा तीनदा. चला गटारे केव्हा कोंबडी वड्याच्या वड्यात कोंबडी खाया. असतली तवा येतली थाळी तयार. मस्त फुगलेले राहुले आहेत बराच वेळ. त्या वड्यांबरोबर काय काय? तर वड्यांबरोबर हे बघा कोंबडी इली. हे सुकं चिकन, हे ग्रेव्ही वाला चिकन, आणि ही आपली कोकणातली सुप्रसिद्ध सोलकढी. हिरवी कित्या झाली. आता हिला गरम गरम वाफाळलेलो भात. आता पटापट पटापट काकडी बिकडी. चला गरम गरम असेपर्यंत जेवूया. काकडीच्या सोबतचं कांदो इलो, कांदो इलो, टमाटर आणि लिंबू मागे रवले. लिंबू टिंबू सगळे येतले. ताट भरला तर वाईस भातावर रसो वाढूया. सुको भात ठेवायचो नाही. हा हा. आज कोणाचं पाहुणचार? गटारी. आमचे बंधू राज इलेत. संपूर्ण चिकन थाळी, चिकन थाळी ना, मालवणी पद्धतीची. कोणासाठी हो पाहुण? कोंबडी वडे खाऊ किलो मामा बंधुराज. बंधुराज आणि भाऊ तो बघा दुर्वांगी ते अभ्यास. हा त्याच मामा आमचं कडे. जर असं काळोख झालं पावसानं अंधार केल्या ना. गटारीत पाऊस लागतो. कोंबडी वडे सॉफ्ट झाले. सॉफ्ट झालेत ना, खाऊन बघ. नरम आहे, टेस्टी आहे. चांगलं आहे ना. किती खुसखुशीत झाले ते दाखवा तरी. हा इलो आवाज माका तर येता. आणि काय? फुगलेले बघा. उडतील खाली बघा. फुगलेले दाखवा. फुगलेलो एक परो वडा. एकूण एक वडो फुगलो चांगलो शेकलो आणि वासन रवाक होत नाही. हा आता भूक लागली. पटापट पटापट काय तर बोल तू. हा, असे हे कोंबडी वडे तुम्ही आवर्जून गटारी करा. पाहुण्यांका बोलवा, एकत्र मिळून खाया आणि गटारी साजरी करा. आणि कसे झाले वडे हे नक्की सांगा. आणि ह्या वेळेक वेगवेगळी आम्ही पद्धत केलं ना तसा पण करा. कोळसो घेऊन येवा. सगळी गावची पद्धत हा. हा तशी तुम्ही नक्की कोळसो आणा त्याका दम द्यावा वड्यांका. त्याशिवाय ते बघा दम दिले वडे फुगले की नाही. मग दम दिल्याशिवाय कुठली गोष्ट घडणार नाही. असे हे कोंबडी वडे वेगळ्या पद्धतीचे गावच्या पद्धतीचे तुम्ही नक्की करून बघा. परत किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन. पाहत राहा. आणि एक गोष्ट तुम्ही पण यावा गटारेक. होय हो.